आज करूया रेस्टॉरंट स्टाईल पनीर फ्राय राईस। कढईत घ्यायचं 2 चमचे तेल, लसूण, अद्रक, कांदा सगळं थोडं परतायचं। त्यानंतर आपण ज्या भाज्या घेतल्या जसं की शिमला मिरची, गाजर, कोबीची भाजी, ह्या तिन्ही भाज्या मिक्स करायच्या आणि झाकण न ठेवता थोडा वेळ फक्त शिजवून घ्यायच्या। भाज्या थोड्या शिजल्यावर पाव चमचा काळी मिरी पूड, सोया सॉस 2 चमचे, चिली सॉस 1 चमचा आणि हे 100 ग्राम पनीर आहे आणि चवीनुसार मीठ। ह्या तिन्ही भाज्या थोडा वेळ परतायच्या आणि झाकण न ठेवता थोडा वेळ परतून घ्यायच्या। आता मात्र गॅस थोडा फास्ट ठेवायचा आणि 2-3 मिनिटं हळूवार हाताने हा सगळं परतून घ्यायचं। हा तयार झाला आपला रेस्टॉरंट स्टाईल पनीर फ्राय राईस, जो एखाद्या शेजवान चटणी बरोबर आपण खाऊ शकतो। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू। अशाच रेसिपी यापुढे येत राहतील, त्या तुम्हाला पाहिजे असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुमच्या फ्रेंडला शेअर करा।